आणि दुसरा आहे कपाळी लावायचा भंडारा. म्हणजे दोघही भंडाऱ्याचे महात्म्य आहे. काय महात्म्य आहे? खाण्याचा जो भंडारा आहे तो कशासाठी खाल्ला जातो? हा जो आपण प्रसाद करतो हा कशासाठी केला जातो? ऐका, माझ्या बाळू मामाच्या भंडारा या नावातच ताकद आहे. मग तो खाण्याचा असो का कपाळी लावण्याचा असो, बाळू मामांचा जो कोणी भंडाऱ्याचा प्रसाद घेत असतो, भंडारा खात असतो, त्याच्या अंगामध्ये जी काही रोग असेल, जी काही रोगराई असेल, तो रोग गेल्याशिवाय राहत नाही, तो रोग बरा झाल्याशिवाय राहत नाही. ही ताकद माझ्या बाळूमामाच्या भंडाऱ्यामध्ये आहे. आणि दुसरा जो भंडारा सांगितला तो म्हणजे कपाळी लावण्याचा भंडारा. ऐका, तुमचं नशीब कसंही असू द्या, एकदा का तुम्ही माझ्या बाळूमामाच्या नावाचा भंडारा आपल्या कपाळाला लावला ना, अरे तुमचं नशीब बदलण्याची ताकद माझ्या बाळूमामाच्या भंडाऱ्यामध्ये आहे, माझ्या बाळूमामाच्या भंडाऱ्यामध्ये आहे. आणि म्हणून या ठिकाणी दोघही भंडारे फार महत्वाचे आहेत.